आमची बाटली तुमची बाटली तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं भावानो आवाज इलेक्शनाक बसपाचो आसा आणि तुम्ही म्हाका सगळ्यांनी वोट करतो आणि माझा उभो करतो झेंडा रे येता ते इलेक्शनाक तुम्ही बाटलीचेरच वोट मारपाचे आमचे वोट कोणाचे आमचे वोट बाटलीचे वोट किरा हा तुम्ही मारता पण आम्ही रे ह्या फावटी जिखून गेल्यार तुम्ही कोण कितें करतले हांव हो गटार साफ करतलो बरे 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 तू वर्सान वर्स बाटली धाडटा मरे खाली तुझी बाटली पडते हा मरे यावेळी आमका तुमची बाटली नका काम जाय वोट हो तुमचा अधिकार चितून वोट करा वैशाख आणि सोऱ्याक कोण वोट मारनाका मनशाक कोण वोट मार